दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण देणाऱ्या अजिंक्य डीवाय पाटील विद्यापीठाचा दुसरा दीक्षांत सोहळा मोठ्या दिमागदार वातावरणात पार पडला. या सोहळ्यामध्ये बिहार, त्रिपुरा आणि पश्चिम बंगालचे माजी राज्यपाल डॉक्टर डीवाय पाटील, डीवाय पाटील विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर विजय पाटील यांच्या उपस्थितीत माजी राष्ट्रपती श्रीमती प्रतिभाताई पाटील आणि डॉक्टर अजिंक्य डीवाय पाटील यांच्या हस्ते वेगवेगळ्या शाखेत विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. या दीक्षांत सोहळ्यामध्ये सिरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदर पुणावाला आणि कायदेशीर लिमिक हुकमचंद शर्मा यांना त्यांच्या उल्लेखनीय कार्यासाठी माजी राष्ट्रपती श्रीमती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते डी लिटने सन्मानित करण्यात आलं. हा सोहळा म्हणजे फॅकल्टी आणि विद्यार्थ्यांसाठी एक अविस्मरणीय अनुभव होता. हे सर्व श्रेय आपले सर्वस्व मानणाऱ्या आणि अथक परिश्रम करणाऱ्या आमच्या फॅकल्टी मेंबर्सला जाते. विद्यार्थ्यांना उत्तम शिक्षण देऊन त्यांना दैनंदिन आव्हानांना, वाढत्या संकटांना सामोरे जाण्यासाठी स्वावलंबी बनवण्याचं ध्येय असून त्यांनी देशाच्या प्रगतीसाठी काहीतरी करावे हाच आमचा उद्देश आहे, असं मत डॉक्टर अजिंक्य डीवाय पाटील यांनी यावेळी व्यक्त केलं. ब्युरो रिपोर्ट, नेशन वन टीव्ही, पुणे. जे फ्युचर आहे ते फार वेगळं फ्युचर आहे, कारण आता टेक्नॉलॉजीचा असर आपल्या जीवनात सगळीकडे होत चालला आहे. आणि ह्याचा विचार करून जर तुम्ही आयुष्याची सुरुवात केली, कारण ज्या नोकऱ्या ज्या पुढच्या आहेत त्या ज्या जुन्या नोकऱ्या होत्या तशा नाही आहेत, नवीन ज्या नोकऱ्या येतील, वेगवेगळ्या क्षेत्रात नोकऱ्या येतील, नोकरी राहील का नाही ते त्याचा पण विचार केला पाहिजे. तर काही काही विद्यार्थ्यांना आम्ही अशी पण गायडन्स देतो की तुम्ही तुमचे स्वतःचे बिझनेसेस सुरू करा, एम्प्लॉयमेंट ऑपॉर्च्युनिटीज तयार करा, कारण इंटरनेट आहे, टेक्नॉलॉजी आहे, त्याच्या माध्यमातून अनेक लोकांचं कल्याण झालेलं आहे. आणि आमच्या विद्यार्थ्यांना पण आम्ही ही शिकवण देतो, पण सोसायटी की चांगले सुशिक्षित नागरिक व्हावे ते म्हणजे आमचा एक महत्त्वपूर्णचा एक मेसेज त्यांना आम्ही या विद्यापीठाद्वारे देतो. हुकुमचंदजीबद्दल आता जेव्हा त्यांचं वाचलं गेलं काय काय काम केलं, की जे बॅकवर्ड कम्युनिटी आहेत, नोमॅडिक कम्युनिटी आहेत, जे गरीब लोक आहेत, तर राजस्थानमध्ये त्यांचं प्रचंड काम आहे. आणि काय काय जे अशा पर्सनॅलिटीज असतात ज्या पब्लिक फिगर्स नसतात पण त्यांचं काम प्रचंड असतं, तर असल्या फिगर्सना पण आपण कुठेतरी वी हॅव टू गिव्ह दॅम क्रेडिट. तर आम्हाला अत्यंत ही अभिमानाची गोष्ट आहे की हुकुमचंदजींनी ही डॉक्टरेट स्वीकारली या विद्यापीठातून, कारण त्यांचं काम प्रचंड आहे. अँड राजस्थानमध्ये आपण जर ह्या लोकांना जर विचारलं की काय प्रकारचं काम केलं आहे, तर यू विल हिअर अ लॉट ऑफ थिंग्स दॅट ही हॅज डन. अँड ही हॅज गिव्हन लीगल सर्व्हिसेस विदाऊट एनी चार्ज, म्हणजे हे फुकट लीगल सर्व्हिस देत आहेत. आदर पुणावालाबद्दल तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, आता पुणे शहरासाठी ते प्रचंड काम करतायत. क्लीन पुणे इनिशिएटिव्ह त्यांनी निर्माण केलेलं आहे, जिथे 100 कोटी त्यांनी पुणे सिटीला डोनेट केलेले आहेत, त्यांचे मशीन सगळीकडे चालू आहेत. सेरम इन्स्टिट्यूटचे जे वॅक्सिन्स आहेत ते एकदम कमी प्रॉफिटमध्ये ते सेवा देत आहेत सर्वांना. तर मला वाटतं ही पण एक प्रचंड प्रकारची सेवा आहे, नुसती भारत देशात नाही पण एक भारतीय इंडस्ट्रियलिस्ट जो जगत प्रसिद्ध आहे, म्हणजे बिल गेट्ससारखे जे मोठे मोठे व्यापारी आहेत त्यांच्याकडनं सल्ला घेतात, त्यांच्याबरोबर काम करतात. तर आय एम ऑल्सो व्हेरी ग्रेटली, आय वुड नॉट से प्राऊड बट हम्बल, दॅट ही ॲक्सेप्टेड द डॉक्टरेट फ्रॉम माय युनिव्हर्सिटी. सो आय थिंक वी आर व्हेरी ग्रेटफुल दॅट टुडेज सेरेमनी वॉज हेल्ड. एक तर फार अभिमानाची गोष्ट आहे, कारण इतकी मुलं आता यांनी पदवी घेतली, ती आमच्याबरोबर इतकी वर्ष होती, त्यांनी खूप काम केलं, त्याच्याबरोबर आमच्या फॅकल्टीने त्यांच्याबरोबर खूप काम केलं आणि आता प्रत्येकजण चांगल्या चांगल्या ठिकाणी आहे. काही जे लोक अजूनही शोधत आहेत ते चांगल्या ठिकाणी पोचतील असा विश्वास आहे, आणि त्यामुळे तसं अभिमान पण वाटतो आणि समाधान पण वाटतं.